मित्रांनो, प्रवीचा मनपूर्वक नमस्कार. आज 650 व्हिडिओज अपलोडचा टप्पा आपण पार केला आहे. आज एक मराठी कविता आपल्या चरणी अर्पित करतोय मी. 2 किंवा 3 भागात ही कविता आपल्या समोर येईल. शीर्षक, आपण आपलं मस्त जगायचं असतं. तसं पाहिलं तर कुणालाच सर्व काही मिळत नसतं. स्वप्न प्रत्येकाची निराळी, सांगून तर येत नसतात. वास्तवात तसं घडत नसतं. कधी घडलंच तर मात्र त्याच स्वप्नाला पूजायचं असतं. मस्त आपण जगायचं असतं. आपण आपलं मस्तच जगायचं असतं. दुःख झालेच मनास काही, त्यातच बुडायचं नसतं. हसत हसतच सारं काही पचवायचं असतं. रडू सारं मन तळाशीच काढायचं असतं. पापण्यांची तोरणं तशी तर उगाचच भिजवायची नसतात. काहीही झालं तरी जीवनाचा भाग म्हणूनच ते स्वीकारायचं असतं. आपण आपलं मस्तच जगायचं असतं. उडाले रंग सारे जीवनातले, असे जरी वाटले, क्षितिजाकडे एकदा पाहायचं असतं आणि क्षितिजाचे सर्व रंग पांघरून त्या रंगांमध्ये रंगून जायचं असतं. जीवन जसं आहे त्याला रंगीत बनवायचं असतं. संपले संगीत सारे आता, जाणवेल जेव्हा असं कधी, मस्त पक्ष्यांच्या आवाजांसोबत त्यांच्या गीतात आपलं गीत मिसळायचं असतं. आपण आपलं मस्त जगायचं असतं. अगदीच सारं काही संपत नसतं. अंधारलं तरी घाबरायचं नसतं. मनास इतकंच समजवायचं की या अंधाऱ्या सीमेनंतर असणार आहे उजेड्याचं राज्य. आणि नसलंच तरी कुठेतरी कोणीतरी असेल उभं एक दिवा घेऊन. आपण ते मनापासून जाणायचं असतं आणि मग त्याच ज्योतीच्या किरणात अंधार विसरूनच आपण मस्त जगायचं असतं. आपण मस्त जगायचं असतं. खरं तर आजकाल खरं प्रेम तसं कुणालाच मिळत नाही. मिळतं ज्यांना त्यांना ते कदाचित कळत नसतं. स्वप्नपूर्ती झाली तरी त्यांना नको त्या स्वप्नांमागेच धावायचं असतं. खरंच असं विचित्र वागून आपलं सामान्यपणच त्यांना जगाला दाखवायचं असतं. आपण मात्र असं काही करायचं नसतं. जे मिळालंय त्याला सन्मानित करूनच आपण आपलं मस्त जगायचं असतं. आपण आपलं मस्त जगायचं असतं. जगाला तसं तर तुमच्या सुखदुःखाचं काहीच नसतं. आपल्या विश्वात आपण दंग राहायचं असतं. मिळाल्या नजरेतले रंग पाहतच मस्त मस्तीत रंगून हरखून मनसोक्त जगायचं असतं. दर श्वासावर विश्वास वाढवायचा असतो. संशय या शत्रूस मनाजवळ फिरकू द्यायचं नसतं. एखादंच आपलं असं हसू जवळ असेलच आपल्या, तर त्या हसूत आपलं हसू मिसळून आपण आपलं मस्त जगायचं असतं. आपण आपलं मस्त जगायचं असतं. होणार नाही प्रतारणा म्हणून सतत जपायचं असतं. आणि आपण तर
प्रतारणा हा शब्द उच्चारायचाही नसतो. जेव्हा ती पलीकडून होते तेव्हा तर मनाच्या चिंधड्याच होतात. मिळाल्या पापण्यांच्या सावलीच्या सन्मानार्थ सारं काही लगेच संपवायचं नसतं. मिळाल्या प्रेमासोबत आपण आपलं एकनिष्ठ राहूनच, मनमंदिराचं पावित्र्य राखतच, त्याच प्रेमासोबत, त्याच्याच सन्मानार्थ आपण आपलं हसत हसतच मस्त जगायचं असतं, मस्त जगायचं असतं. कधी ऊन कधी सावली, खऱ्या प्रेमाची असतेच ना थोडी वेगळी खोली. खोलातून आलेली हाक कधीच विसरायची नसते. स्वप्न आलेच आहे वास्तवात, तर मग इतर स्वप्नांमागे धावायचं नसतं. कच्चे दुवे असतात सगळीचकडे, एकमेकांच्या साथीने पक्क त्यांना बनवायचं असतं. श्वासातल्या श्वासास, दिल्या घेतल्या आणाभाकास जीवापल्याड जपायचं असतं. आपण आपलं एकरूप होऊन मस्त समरसून जगायचं असतं, मस्त समरसून जगायचं असतं. समज गैरसमज यांची सीमा असते. न दिसणाऱ्या या कुंपणातच मस्त मिळूनच विहरायचे असते. काही क्षणांच्या विरहातही लागते जी हुरहुर, तिला सन्मानितच ठेवायचं असतं. मनाजवळ कटुता कधीच येऊ नये. गैरसमज कोसो दूर असावा, इतकं मात्र जपायचं असतं. अस्तित्व एकमेकांचं मानायचं असतं. तुझं माझं सारं फेकून देऊनच आपलं म्हणूनच जगायचं असतं. आपण आपलं समरसूनच मस्त जगायचं असतं, मस्त जगायचं असतं, मस्त जगायचं असतं. मित्रांनो, याच कवितेचा दुसरा भाग घेऊन मी पुन्हा आपल्या भेटीस येईन. लिहित गेलो आणि खूपच लिहित गेलो, असंच काहीसं या कवितेच्या बाबतीत म्हणावं लागेल. आणि खरंच मला ही कविता 2 भागात तुमच्या समोर सादर करताना पण एक वेगळाच आनंद आहे. भेटूयात लवकरच याच कवितेचा दुसरा भाग घेऊन.